जो पाईप आहे हा पण समोर आला, तर ही जी बाजू आहे ही काय होती ती, हा जो कॉम्प्रेसरचा बेल्ट आहे इथे हा पाईप घासत होता इथून, आणि हा खाली होता इकडे लागलेला इथे इथून या बाजूला. तर हा जो कॉम्प्रेसरचा जो जेव्हा इंजिन घुमायचा तर हा घासू एका आठवड्यात हा पाईप फाटला. तर त्याच्यामुळे जो कूलंट आहे पूर्ण खाली सांडला आणि रात्रीच्या वेळेस ही घटना झालेली आहे. तर आणि इंजन ओव्हरहीट झाल्यामुळे गाडी बंद पडली आणि बॅटरी सेल्फ मारू हे डिस्चार्ज झाली. तर आम्ही हिला काय केलं, जम्प स्टार्टरनी गाडी चालू केली, पाणी टाकलं आणि जम्प स्टार्टरनी जम्प देऊन गाडी चालू केली आणि आपल्या सर्व्हिस सेंटरवर चालू करून आणली ही सकाळच्या वेळेस. आणि